बानू नको, शनाय नको, आता काय म्हणायचं? बघितला तुम्ही पिक्चर? वेगळं काहीतरी आहे मूवी मध्ये. हो, त्याचं मी पण गॅरंटी देते. वेगळं काहीतरी आहे. म्हणजे जो विषय आतापर्यंत कोणीच हे केलेला नाही तो त्या मूवी मध्ये आहे. आम्ही आवर्जून ग्रुपवरती ट्रेलर टाकला आणि तुम्हाला काय वाटते ते प्रतिक्रिया कळवा. तर बऱ्याच सगळ्यांच्या खूप चांगल्या आल्या आणि आमच्या ग्रुपवरती. आणि मग मी सांगितलं की आज आपल्याकडे सरला येणार आहे. किती नाही छान आहे म्हणजे हे सगळं एन्व्हायरमेंट छान आहे. थँक्यू. थँक्यू.